नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरी ठोंबरे, आधुनिक शेती एक स्वप्न या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता बरेच शेतकरी विचारतात की आंब्या बहार हा कोणत्या महिन्यात धरावा, कधी धरावा आणि कधी धरल्यास आपल्याला फायदेशीर राहील. आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी बागेची छाटणी केलेली आहे, करण्यास सुरुवात केलेली आहे, परंतु धरायला चालेल का आणि हा बार वेळेत सेटिंग होईल का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांनी मला फोनच्या माध्यमातून विचारलेले आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण याविषयीच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आंब्या बारामध्ये शेतकरी मित्रांनो, शक्यतो डिसेंबरच्या शेवटपासून तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चपर्यंत बरेच शेतकरी हे आंब्या बहार धरतात. परंतु अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की दरवर्षी पावसाळ्यामध्ये माल परिपक्व झाल्यानंतर जो पाऊस येतो आणि या पावसामुळं बऱ्याच ठिकाणी हा माल खराब होतो, बऱ्याच जमिनी ह्या पाणी धरून ठेवत्या, बऱ्याच जमिनीतून पाणी बाहेर निघत नाही, त्यामुळं त्याचे परिणाम मालावर होते आणि माल त्या ठिकाणी आपल्याला खराब झालेला दिसून येतो. त्यामुळं आपण लवकरच बहार धरावा असं अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आंब्या बहार हा लवकर धरण्यासाठी आपल्याला ती योग्य वेळ पाहिजे, कारण आपल्या बागेमध्ये जोपर्यंत बहार धरण्याची परिस्थिती निर्माण होत नाही तोपर्यंत आपण बहार धरू शकत नाही. बरेच शेतकरी म्हणतात की आपण या ठिकाणी आम्ही विश्रांती काळात भरपूर कामं केलेली आहे आणि आता बागेमध्ये बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी कळी निघत आहे, काही झाडांवरती काय झालेलं आहे, पावसाळ्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव होऊन त्या ठिकाणची पानगळ झालेली आहे आणि पानगळ झाल्यामुळं त्या ठिकाणून बऱ्याच प्रमाणात बागा ह्या चौक निघून त्या ठिकाणून कळी निघत आहे. त्यामुळं अनेक शेतकरी म्हणतात की आता या बागांचा बहार धरल्याशिवाय पर्याय नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, इतरांनी बाग धरली म्हणून तुम्ही धरू नका. आपल्या बागेची योग्य वेळ ही कधी आहे, हे कसं ओळखायचं, हेच आपण आज या ठिकाणी बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आंब्या बहार धरताना डाळिंबामध्ये जर तुमची बाग ही नैसर्गिक ताणावर असेल, जवळजवळ आपल्याला एक 50-60% या ठिकाणी बागेत नैसर्गिक ताण पाहिजेत, तरच आपण त्या बागेमध्ये आंब्या बहार हा धरू शकतो. अनेक शेतकऱ्यांच्या आम्ही या ठिकाणी बऱ्याच बागांमध्ये बघितलेलं आहे, बागेमध्ये पूर्ण गर्द हिरवापाना, बाग ही आगारीवरती चालू आहे आणि त्या ठिकाणी शेतकरी म्हणतात की आम्हाला आता ही बाग बहार धरायचा आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, जर 60-70% नैसर्गिक जर ताण असेल तरच तुम्ही बाग या ठिकाणी धरू शकता. आपण आज बाग धरण्याला तुम्ही अर्थ नाही, त्या ठिकाणी तुमच्या बागेत जी काडी आहे ती तयार झालेली आहे का आणि बागेला तेवढा नैसर्गिक ताण आहे का. शेतकरी मित्रांनो, डाळिंबागेमध्ये जवळजवळ नैसर्गिक ताण असल्याशिवाय डाळिंबागेचा बहार हा धरू नये. अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात वेगवेगळे मार्केटिंग करणारे लोक भेटतात, कंपन्या भेटतात आणि ते सांगतात की तुम्ही या ठिकाणी बहार धरा, आमचं असं असं औषध वापरा, या ठिकाणी तुम्हाला कळी निघेल. परंतु शेतकरी मित्रांनो, बागेला नैसर्गिक ताण येणं आपल्याला खूप गरजेचं आहे आणि नैसर्गिक ताण असेल तरच तुम्ही या ठिकाणी बागा धरू शकता. अनेक ठिकाणी हलकी जमीन आहे, हलक्या जमिनीवरती आज जवळजवळ आजच्या दिवसापर्यंत या ठिकाणी बऱ्या प्रमाणात पानगळ झालेली आहे. नोव्हेंबरच्या शेवटचा आठवडा आता चालू होतो आहे, आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी पानगळ झालेली आहे. ज्या ठिकाणी पानगळ झालेली आहे अशा ठिकाणचे शेतकरी छाटणी घेऊ लागले. एखाद्या वेळेस या शेतकऱ्यांनी छाटणी घेतली तर चालू शकतं, परंतु यापुढे येणारा थंडी, या थंडीमुळं बागेमध्ये माशी येण्यास खूप प्रॉब्लेम होतो आणि जी कळी निघते ही कळी मोठ्या प्रमाणात गळ होते. त्यामुळं बाग धरताना हा विचार करून धरावा. आणि दुसऱ्या बाजूला ज्या शेतकऱ्यांच्या खूप काळी जमीन आहे, त्या ठिकाणी त्यांच्या जमिनीमध्ये आणखी कोणत्याही प्रकारचे कसले झाडं त्या ठिकाणी नैसर्गिक ताणावरती नाही आणि ते शेतकरी म्हणतात की आम्ही या ठिकाणी आता बहार धरण्याची तयारी करत आहोत. शेतकरी मित्रांनो,
जर जमीन हलकी असेल आणि त्या ठिकाणी नैसर्गिक तणावर आलेली असेल तर तुम्ही त्या बागेमध्ये जवळजवळ डिसेंबरच्या आसपास तुम्ही छाटणीची तयारी करू शकता. परंतु ज्या बागांमध्ये नैसर्गिक ताण नाही त्या बागांमध्ये थोडा कालावधी यामध्ये जर गेला तर अगदी योग्य ठरेल. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.